नमस्कार, सुजातास किचन मध्ये आपले स्वागत आहे। आज आपण बनवणार आहे रव्याचे ढोकळे। हे 2 ग्लास भरून मी रवा घेतलेला आहे। आपलं पाणी प्यायचं जे ग्लास असतं तेवढं भरून मी 2 रवा घेतलेला आहे। आता आपण पाहूया कसे बनवायचे ते। सायट्रिक ऍसिड टाकायचं आहे 2 चम्मच। सायट्रिक ऍसिड टाकलेले। आता आपल्याला त्याला मिक्स करायचं। असंच आपण कोरडं पहिले एकजीव करून घेऊया। आणि आता आपल्याला त्यात पाणी टाकायचं आहे। जे ग्लास आपण रवा घेतलेला आहे तोच 1 ग्लास भरून मी पाणी टाकते सुरुवातीला। आता आपल्याला ते सायट्रिक ऍसिड ह्यात मस्त मिक्स करून घ्यायचे। पाणी आपल्याला जास्त लागणार आहे कारण त्यात फक्त रवा आहे। थोडं थोडं पाणी घालत राहायचं। आपल्याला जसं ढोकळ्याचं लागतं आपल्याला ढोकळ्याचं बॅटर जसं लागतं आपल्याला तशाच पद्धतीने हे बॅटर तयार करायचे। आपल्याला थोडं थोडं बघून असं चेक करायचं आहे की आपलं सायट्रिक ऍसिड त्यात मिसळलेलं आहे का। असं नाही लागत आहे म्हणजे आपलं सायट्रिक ऍसिड त्यात मिसळून गेलेले। मीठ पण टाकायचं आपल्याला त्यात। मीठ स्वादानुसार। पाणी घालायचं आपल्याला पुन्हा। आता आपलं बॅटर थोडंसं पातळ झालेलं आहे। थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि मीठ आणि आपलं सायट्रिक ऍसिड आता मस्त मिक्स झालेलं आहे। एकदम पण पातळ नाही करायचं, हे अशा पद्धतीने झालं पाहिजे आपलं ढोकळ्याचं सारण बॅटर। आता आपल्याला लास्टला सोडा टाकून घ्यायचा। जितकं आपल्याला सायट्रिक ऍसिड घेतलं होतं तितकाच आपल्याला सोडा घ्यायचा आहे। 2 चम्मच सोडा घ्यायचा आहे। आता आपल्याला सोड्यावर थोडंसं पाणी टाकायचं आहे म्हणजे आपला सोडा व्यवस्थित मिक्स होऊन जाईल। आपल्याला मिक्स करून घ्यायचं। एकाच दिशेने मिक्स करायचे। हे बघा किती घट्ट फुगलेलं आहे छान आपलं बॅटर।
एकदम भुसभुशीत झालेले, असं फेस पण आलेलं आहे. आपण सोडा जेव्हा घालतो तेव्हा डबल होतो ते. बस आता आपल्याला हे भांड्यामध्ये टाकून घ्यायचं फटाफट. आता आपण हे ढोकळ्याचं जे भांडं आहे त्याला आपण तेल लावून घेतलेलं आहे सगळीकडे. आणि आता हे सगळं टाकायचं त्यात जितकं बसेल तितकं. अर्धच भरायचं आपल्याला, अर्धी जागा आपल्याला ते फुगण्यासाठी ठेवायची आहे. हे बघा अशा प्रकारे. माझ्याकडे भांडं त्याच्यामध्ये पण टाकून घेऊ आपण. त्याला पण मी तेल लावून घेतलेलं होतं पहिलं. बाकी मी टाकून घेते. आणखीन एक भांडं आहे माझ्याकडे. आता मी हे इडलीचं भांडं घेतलेलं आहे. आपण त्यात पाणी घालूया. अर्ध घालायचं पाणी. जाळी आहे ती त्यात ठेवून देऊया अशा प्रकारे. सुरुवातीला आपण छोटंसं हे ठेवायचं, हे ठेवायचंय आणि लास्टला हे वाला ठेवायचं. आणि आता आपल्याला 15 मिनिटासाठी गॅसवर ठेवून द्यायचं. गॅस मीडियम करायचा आहे. 15 मिनिटासाठी ठेवून देऊया आपण. गॅस मीडियम ह्याच्यावर करायचा आहे आणि 15 मिनिटासाठी आपण हे इडलीचं भांडं गॅसवर ठेवून द्यायचं आहे बंद करून. आणि त्याच्यावर थोडंसं आपण वजन पण ठेवायचं आहे काहीतरी. आपली हवा जाणार नाही. आता आपण गॅस बंद केलेला आहे आणि आता आपण बघूया की आपले ढोकळे तयार आहे. हे बघा आपले ढोकळे तयार आहेत. असं आपण चाकूच्या साहाय्याने किंवा उलटणीच्या साहाय्याने बघायचं. बरोबर झालेली आहे आपली ढोकळे. आता आपण हे काढून थोडा वेळ थंड करायला ठेवायचे. हे पहा आपले ढोकळे आता आपण थंड करायला ठेवलेले आहे. आपण 10 मिनिटं आपण थंड करून घेऊया. मग त्याचे आपण काप करून घेऊया. आता आपल्याला सुरुवातीला कढई ठेवलेली आहे टाकायला. त्यात तेल टाकायचं आहे. 3 ते 4 चम्मच तेल टाकलेलं आहे. कारण मी ढोकळे जास्त बनवते. थोडी मोहरी टाकायची. मोहरी टाकायची. गॅस फास्ट आहे आपला. त्यासोबतच लगेच कढीपत्ते टाकायचे आपल्याला थोडेसे. थोडंसं मीठ घालायचं आहे चवीसाठी. म्हणजे आपल्या मिरच्या पण एकदम चविष्ट लागतात. कोथिंबीर
कोथिंबीर टाकायची. आपल्याला त्याच्यामध्ये भुजलं आपल्याला थोडंसं आपण फ्राय करून हलका हलका, ज्याने की आपला मसाला त्याच्यामध्ये जाईल. मेन गोष्ट एकदम हेल्दी अशा आहेत, त्याच्यामध्ये बेसन पीठ पण नाही, फक्त रव्याचे आहेत. झाले. आता आपण सर्व करून घेऊ. हे पहा, आपले रवा ढोकळे तयार आहेत. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉनही दाबा, म्हणजे जेव्हाही मी नवीन रेसिपी अपलोड करेल तेव्हा सर्वात पहिले तुमच्याकडे नोटिफिकेशन जाईल. धन्यवाद.